घ्यावी लागेल आणि सांस्कृतिक कार्यक्रम असे राबवावे लागेल ज्यामुळे संविधानाधिष्ठित समाज निर्माण होईल, ज्यामुळे प्रजासत्ताक, लोकशाहीवादी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, सेक्युलर या शब्दाचा मी आवाहन करतो. सेक्युलर या शब्दाचा अर्थ तुम्ही 8 दिवसाचा अर्थ स्वयंप्रेरणेने जाणून घ्या असे मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि व्हॉट इज मिनिंग ऑफ सेक्युलर कंट्री याचा अभ्यास करावा. या अभ्यास करण्याचे मी तुम्हाला कळकळीने जाहीर विनंती करतो. असे मी या ठिकाणी भावनेच्या भरामध्ये बरेच काही बोललो असेल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, ईश्वरवादाला मी धिक्कार करणारा एक संभाजी ब्रिगेडचा छावा आहे. अडवण्याची हिंमत असत तर अडवून दाखव म्हणा. त्यासाठी मी सतत राष्ट्रभक्त या नात्याने तयार आहे. ही माझी सर्वस्वी तयारी आहे. काहीतरी भावनेच्या भरात बोललो सूर्यवंशी, काहीतरी भावनेच्या. अहो तुम्ही विचार करा आंबेडकरवादामध्ये कशी ताकद आहे. अहो एवढे ईश्वरवादी हे लोक 64 वर्षापासून परमपूज्य संविधानाला संपवण्याच्या बेतात आहे, परंतु संविधानाचं एकही आर्टिकल चेंज करत असताना त्यांना संविधानाच्या मूळ ढाच्याला धक्का सुद्धा लावता येत नाही. हो, धक्का सुद्धा लावता येत. ही बघा या संविधानाची ताकद, ही बघा या परमपूज्य बोधिसत्वाची ताकद, ही बघा या बहुजनवाद्याच्या एक विचाराची ताकद. बटन कोणतं तरी दाबलं, परंतु परिवर्तन हे कधीच संविधानामध्ये बदल हा कधीच होऊ देणार नाही. ते परंतु संविधानाचे असेल आणि जे अयोग्य असेल ते माझे आणि माझेच असेल. आणि या ठिकाणी मी सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय भीम देतो. आणि माझे 2 शब्द 5000 वर्षापासून ईश्वरवाद आमच्या बहुजन समाजाच्या कणाकणात रुजलेला